एनव्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराड ही संस्था गेली 5 वर्षापासून कराड शहर व परिसरामध्ये पर्यावरण संरक्षण दृष्टीने कार्य करीत आहे. कराड शहरातील प्लास्टिक निर्मूलन असेल किंवा घनकचरा व्यवस्थापन असेल, शिवाय गणेशोत्सवामध्ये पर्यावरणाचं सर्वेक्षण असेल, असे अनेक उपक्रम कराड एनव्हायरो फ्रेंड्स नेचर क्लबच्या वतीने राबवले जातात. पावसाळ्यापूर्वी कृष्णा नदीची स्वच्छता, शालेय स्तरावर पर्यावरणाचं कसं महत्त्व पटवून द्यावं, शालेय विद्यार्थी कशा पद्धतीने पर्यावरण दृष्टीने जागृत राहील, प्लास्टिकची पिशवीचे काही दुष्परिणाम आहेत, हे सर्व गोष्टी सांगण्याचं काम एनव्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब गेली 5 वर्षापासून करत आलेलं आहे. गेली 5 वर्षापासून एनव्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब हा एक सामाजिक संस्था, पर्यावरणीय संस्था पर्यावरण दृष्टीने काम करते. शहरामध्ये किंवा शहर परिसरामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी घडतात, कुठं प्रदूषण झालं, कुठं झाड तोडलं गेलं किंवा कुठं घनकचरा व्यवस्थापनामध्ये काही समस्या निर्माण झाल्या, अशा परिस्थितीमध्ये एनव्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब हा तिथं उभा होतो आणि काही ना काहीतरी तिथं धोरणात्मक निर्णय घेतो किंवा तिथं जनजागृती करतो. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन गेले 5 वर्षापासून आम्ही साजरा करत आलेलो आहोत आणि हा साजरा करत असताना प्रत्येक वर्षी आम्ही वेगळी थीम घेऊन साजरा करतो. यंदाच्या वर्षी जी भव्य सायकल रॅली असते त्यामध्ये आम्ही प्रबोधनाचा मेसेज देतो की पर्यावरणाची माहिती सांगण्यासाठी हा आम्ही सायकल रॅलीचं नियोजन केलेलं असतं. म्हणजे फक्त इव्हेंट म्हणून न साजरा करतो, समाजामध्ये जास्तीत जास्त कसं प्रबोधन होईल लोकांपर्यंत हे हा संदेश पोहोचावा यासाठी तुम्ही गेली 5 वर्ष झाले सगळे कार्यकर्ते करत आहात. 5 वर्षापासून हाच आमचा उपक्रम आहे. जास्तीत जास्त कोणताही विषय न घेता फक्त पर्यावरणाचा हाच एक विषय घ्यायचा. प्रदूषणाचे प्रश्न असतील, ध्वनी प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल किंवा हवेचं प्रदूषण, आपलं कराड व शहर परिसर कसा सुरक्षित ठेवता येईल, ते प्रश्न कसे सोडवता येईल, त्यादृष्टीने आमचा प्रयत्न चालू असतात. स्वच्छ सुंदर कराड, सुंदर कराड किंवा प्रदूषणमुक्त कराड आणि पर्यावरण मित्र कराड हा आमचा उद्देश आहे. आणि शालेय स्तरावर जास्तीत जास्त आम्ही भर देतो जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या किशोर वयामध्ये संस्कार रुजतील, हा जास्तीत जास्त आमचा विषय आहे. यंदाच्या 5 जूनच्या विषयामध्ये आम्ही सेव्ह कृष्णा रिव्हर हा एक परिसंवाद आयोजित केलेला आहे की कृष्णा नदीचं जे प्रदूषण हळूहळू वाढत चाललेलं आहे, तो जो प्रश्न गंभीर होत चाललेला आहे, तो प्रश्न आपण सर्वांनी मिळून सोडवायचा. त्यासाठी सर्वांना एकत्रित आणण्याचं काम आमची संस्था करते. 6 जूनला आम्ही एक परिसंवाद आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र शेंडे, एक आंतरराष्ट्रीय सायंटिस्ट, युनेपचे ते डायरेक्टर आहेत, त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि कशा पद्धतीनं आपली कृष्णा नदी सर्वांच्या प्रयत्नानं स्वच्छ करता येईल, दूषितपणा तिचा कसा कमी करता येईल, यासाठी आम्ही काही शासकीय अधिकारी, त्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे वरिष्ठ अधिकारी किंवा महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाचे वरिष्ठ अधिकारी, कराड नगरपालिकेचे CO, मलकापूर नगरपंचायतीचे CO, हे सर्वांना आम्ही एकत्रित सामाजिक संस्था हो मॅडम. आणि आमचं काम कसं पर्यावरणीय दृष्टीने असल्यामुळं आम्हाला सहकार्य लाभत आलेलं आहे आणि आमचं काम आम्ही असंच पुढं चालू ठेवणार आहोत. आणि जे काय पर्यावरणाचे प्रश्न असतील ते कशा पद्धतीने सोडवतील जास्तीत जास्त आमचा भर आहे. आमच्यात काही अभ्यासू लोक आहेत की जे अभ्यास देखील करतात आणि संशोधन देखील करतात की कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल आणि सर्व केलेलं संशोधन कशा पद्धतीने शासनाच्या समोर मांडता येईल हा देखील आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या परिसंवादामध्ये ज्या काही गोष्टी त्यातून निघतील, त्याचं कन्क्लुजन जे निघेल ते आम्ही शासनाकडे पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. नक्कीच विचार होण्यापेक्षा कृती केली जाईल यावरती हो, कृतीसाठीच आमचा भर आहे की हा विषय सोडवण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न नक्कीच आहे. धन्यवाद.